ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। 5 वर्षामध्ये कोणती प्रॉपर्टी विकली त्याचा एकदा आम्हाला जाहीरपणे एका व्यासपीठावर येऊन द्या की, नाहीतर त्या 5 वर्षामध्ये गृहमंत्री तुम्ही होता, नियोजनचे मंत्री तुम्ही होता, पालकमंत्री तुम्ही होता, किती ठेकेदारीतून वसूल केले असतील त्याचा हिशोबसुद्धा काही लोकांनी तयार ठेवलेला आहे। आणि त्यामुळे आमच्यासाठी 5 वर्षात जमीन विकून नाही खर्च केलेला आहे, उलट या लोकसभेमध्ये सुद्धा आम्हाला पाठिंबा देत असताना जे काय तुमचे मागण्या होत्या, ज्या काय होत्या त्या सुद्धा वेळ पडली तर उघड करावं लागतील। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।